नमस्ते. आज मी गणपती स्पेशल मोदक बनवते. म्हणजे आपण लाडू गोल बनवले तरी चालतील, त्याचे मोदक बनवले तरी चालतील. मी तशी आता तुम्हाला बनवून दाखवते. आता मी हा 1 कप बारीक रवा घेतलाय. आता रवा आहे ना आपल्याला भिजवायचा आहे. तो भिजवते कशाने? दुधाने भिजवते. आता समजा जर आपल्याकडे दूध नसेल ना, पाणी असलं तरी पण चालेल, पाण्यामध्ये पण भिजवू शकता. पण दुधाचं काय होतं माहितीये, जरा टेस्ट लागते दुधाची. जसं पाणीतला शिरा आणि दुधातल्या शिऱ्यामध्ये लय फरक आहे. लय फरक पडतो. तसंच आपल्याला डिश मध्ये, प्रत्येक डिश मध्ये आहे ना, एखादी गोष्टी त्या वस्तूचं आपण बनवतोय ती जर वस्तू नसेल ना तर ती डिश चांगली नाही लागत. आता इथपर्यंत ओला केलाय. दूध बघा केवढं राहिलं. दूध राहिलंय. आपल्याला दुधाची काय प्रश्न आहे, आपल्याला हे असा रवा ओला करायचा. हे आपल्याला आहे ना झाकून ठेवायचं. आपण 10-15 मिनिटं झाकून ठेवू शकतो. अर्धा तास आपलं काम असेल ना, अर्धा तास झाकून ठेवला तरी पण चालेल, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. आता समजा मी इथे पिठी साखर बनवलेली आहे, ती पिठी साखर मी बनवलेली आहे. आता ही तुमच्याकडे साखर असेल ना तर ती साखर तुम्ही बनवू शकता, वेलची पावडर करू शकता, खोबरं किसू शकता, ड्रायफ्रूट बारीक करू शकता. म्हणजे असं तेवढ्या टाइमात ते होऊन जातं. आता तुम्ही इकडे बघा, मम्मी आतमध्ये लाडू आणि मोदक बनवते आणि त्यासाठी मम्मी हा तवा वापरणार होती. आता इकडे बघा, हा तवा असा इकडून वाकडा झालेला, हे मला फरक नाही पडत, पण हे मध्ये दिसते मध्ये, हे माझ्याच मुळे हे झालंय. जे आपलं ते रेडी टू मेक पिझ्झा असतो ना, 40-50-100 रुपीचा, की आणायचं आणि त्या प्लास्टिकच्या कव्हर सकट वरती ठेवायचं आणि त्याला कव्हर करायचं, म्हणजे आपला पिझ्झा रेडी होतो. ते करण्याच्या चक्करमध्ये हा जो तवा होता तो मी खराब केलाय बघा. पण त्यामुळे मी डिसाईड केलं होतं, मी ऑर्डर केलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं की मम्मीला मी रोज एक गिफ्ट देणार. आणि हा तव्यामध्ये आता रेसिपीज बनवणं किंवा जेवण बनवणं चांगली गोष्ट वाटत नाही, कारण त्याचा मसाला पूर्ण निघालाय आणि ते अनहेल्दी होईल. त्यामुळे मम्मीसाठी एक गिफ्ट आणलंय. आता मी त्या मम्मीला देतो आणि ते तुम्ही सुद्धा बघा. आणि ते आपली चॅनलची TRP आपली हा तवा, तुला माहिती ना हा तवा खराब आहे आपला. पण ते मध्ये मध्ये चिपकतो. त्यासाठी मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलाय, नवीन आणलाय. येस, तुम्ही बघून कोणती कंपनी विचारता मग तुम्ही. पिजन कंपनीचा नॉनस्टिक, पिजन एसेन्शियल नॉनस्टिक फ्लॅट तवा 250 बघ. मस्त आहे. तो पण आपला नवीन होता तेव्हाच तू केलं ना, खराब केला. हे बघा, हे नॉनस्टिक तवा कुकवेअर. हा तवा कसा वाटला तुला बनवायला? आता मस्त आहे, कलर मस्त आहे ना. चला आता नवीन तव्यावरती एकदा घासायला लागेल. आणि तो असाच नवीन होता तेव्हा तू ते पिझ्झा गरम केला ना. मी त्यांना सांगितलं की मी पिझ्झा गरम केलं होतं, ते रेडी टू मेक पिझ्झा. ते प्लास्टिक, त्याला प्लास्टिक काढायचं होतं, ते प्लास्टिक काढलंच नाही, ते चिकटलं त्याला पूर्ण चिपकलं ते. आणि ते सर्व त्याचं सफेद, ते सगळं मसाला त्याचा निघून गेला बघा, सफेद. आणि त्याच्यामध्ये काय करायला गेला ना तर ते त्याला चिपकतो. पण त्यात गेलं, वेस्ट मध्ये गेलं नाही. हे आता काही कामाचं नाही. आता ते कशाला माहिती, आपल्या रोजच्या चपात्या भाकऱ्या वगैरे करायच्या असतील ना तर त्याच्यासाठी हा वापरायचा. पण ह्याच्यातच हेच बनवता तू. आपल्याला आता हाच घ्यायचा आहे. चालेल. चल मग. गिफ्ट कसा वाटला? छान वाटला. टाइमवरती भेटला ना? बरोबर, मस्त भेटला. आम्ही कधीच आणला होता. मी वाट बघत होतो की तू कधी हे वापरायला काढतेस. अच्छा, तू वापरत होती, मी लगेच आतून घेऊन आलो ना. नवीन तवा असला ना तर चांगला त्याला साबण लावून वगैरे असं स्वच्छ करून घ्यायचा पहिला. आणि हे कसं कात्याने वगैरे घासायची नाही, मऊ काता असतो ना आपला प्लास्टिकचा, त्यांनी अशी भांडी घासायची. सॉफ्ट स्पंज सारखं असतं त्याच्याने. खरखरीत विंबारचे असतात ना ते नाही वापरायचे. दुधाचा रेसिपी बनवू शकतो. विंबारचे खरखरीत काते असतात, त्याच्या काठमध्ये खरखरीतपणा असतो. ते काते याला वापरायचे नाही. हातावर उडी वाटते. कुठे दिलू, कुठे दिलू, कुठे? पकड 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 दिलू, पकड पकड पकड. हातात पकडायला पाहिजे. आता आपला अर्धा तास झालाय. आता आपल्याला रवा आहे ना थोडा पातळ वाटतोय, त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडा सुका रवा टाकूया. तेवढा अर्धी वाटी टाकलीस ना तू रवा? म्हणजे आपण काय करायचं माहितीये, आपण जेव्हा दुधामध्ये भिजवतो ना तेव्हा थोडा कमी दूध टाकायचं. म्हणजे आपला प्रॉब्लेम झाला ते पण बरं झालं ना. म्हणजे असं सोल्युशन भेटलं, माहिती पडलं आपल्याला. हे आपलं बघा, पिशवीला पाणी लावला आणि हा गोळा घेतला एक आणि असं थापून घेतलाय. आपला इथे तवा पण तापलाय. आता पण तापला असेल ना तर आपण गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आता ही आपली पोळी टाकायची. आता परत तुम्हाला दाखवते.
असं पाणी लावायचा आणि ओले हातानेच आपल्याला असा गोळा घ्यायचा. म्हणजे रवा भाजायचा टेन्शन नाही ना. रवा किती भाजायचा, किती टाइम भाजायचा, ते ढवळत राहायला लागतो सारखा, करपायला नाही, असे प्रॉब्लेम येतात ना. जेवढं पातळ येईल ना तेवढे आपण पातळ पोळ्या करायचे. लगेच झालं ना ते. आता गॅस जरा वाढवायचा. आपले जसे आपल्या तव्यात जागा आहे ना तसे आपले छोटे छोटे पोळ्या करायचे. मग ही पण आपली फिरत असली तर फिरवायची, नाही तर अशी सरकवायची. आता हे बघ उलटे सुलटे जरा फिरवून घेतले. आता त्याच्यामध्ये आहे ना तूप टाकायचं आणि तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे. दोन्ही साईडला तूप लावायचं. आता ते तूप त्याला तिकडे लागणारच आहे. आता हे चांगले गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला रवा कसा आपला लाल होईपर्यंत आपण रवा भाजतो ना, तसं आपल्याला हे पोळ्या भाजून घ्यायचे. आता घी लावल्यावर आहे ना फुल गॅसवर मी असे सगळे ऑरेंज कलर भाजून घेतले बघ. हे असे सर्व भाजायचे. आणि असे भाजता भाजता आहे ना कडक होतात. असे आपल्याला कडकच व्हायला पाहिजे. त्यात अशी काढून घ्यायचे सगळे. असे सगळे करून घेते आणि नंतर ते बाकी सर्व एकत्र दाखवते. हे बघ 6 पोळ्या झाले. आता हे पहिले थंड झालेले आहेत ना, हे पहिले आपल्याला तुकडे करून घ्यायचे मोडून. तुकडे करायचे. रवा भाजायचं टेन्शन नाही ना. आता नवीन नवीन पोरी लग्न झालेले असतात ना, त्यांना असे प्रकार येत नाही लाडू वगैरे बांधायचे. मग त्यांना रवा भाजायचा कसा तो पण त्यांना हे होतो ना, किती भाजायचा समजत नाही. त्यासाठी हे असे पोळ्या भाजायचे. मी त्यांच्यासाठी खास हे अशी रेसिपी दाखवते. आता मिक्सरला आपल्याला चुरा करून घ्यायची. आता आपला हा ना चांगला रवा बघ एकदम मस्त वाटून घेतलाय. ब्रेड क्रम सारखा झालाय. हा, आणि ब्रेड क्रम आपण करतो ना तसंच आपल्याला हे चांगलं वाटून घ्यायचं. चांगलं वाटून घ्या. हा, चांगलं बारीक वाटून घ्यायचं. जर हातावर घे, जरा दाखव. हातावर घेऊ. हे बघा असं म्हणजे ब्रेड क्रम आहे तसंच. आता रवा भाजायचं टेन्शन नाही ना. आता छोट्या मुलीने, आता माझी ताई पण करू शकते 1 वाटीचे लाडू. हे बघा आमची दिल इकडे एकटी खेळते. कशाबरोबर खेळते दिल? ह्याच्याबरोबर खेळते दिल. पकड पकड दिल पकड. कशी गेली आमची दिल? कशात जाते दिल? ह्याच्यात जाते आमची दिल. आता आपण 1 वाटी रवा घेतला ना, अर्धा वाटी पिठी साखर. चालून मध्ये का घेतलं? कारण लय वेळ भार होते. ते लय उशीर कपामध्ये काढून ठेवली ना मी. आता आपली तयारी होईपर्यंत ते कसं आता थंडीची आहे ना. साखर गोठते. अर्धा कप घेतले आपण. अर्धा कप साखर घेतली. असे प्रॉब्लेम रेसिपीचे प्रॉब्लेम झाले तर माहिती पडले तर चांगली गोष्ट आहे ना. चांगलंच आहे ना, म्हणूनच मी दाखवायला ठेवली तशी टिप सर्ग. म्हणजे दाखवायला ठेवली. आता हे आपण तसेच आता हे केले ना तर ते रव्यामध्ये ना हे गोळे गोळे कडक राहणार. मग ते चावताना मग चांगलं नाही वाटत. हे आता पिठी साखर आहे ना अशी आपली मिक्स करून घ्यायची. आता आपण या तव्यामध्ये रव्याच्या पण पोळ्या भाजून घेतले बरोबर. आता त्याच्यामध्ये आता थोडा आहे ना थोडं घी टाकते बघ. आणि दिल कशाला आवाज करते बघ? काय ग? ती बघ खेळते बघ अशी दिल. आता तव्यामध्ये थोडा घी टाकलाय. त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण आवडीने ड्रायफ्रूट टाकणार ना ते आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडे गरम करून घ्यायचे. आपल्या घरात जे असतील ना ड्रायफ्रूट तेच घ्यायचे, आपल्या पसंतीने घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडासा खोबरा घेतलाय 1/2 कप. आणि हा खोबरा आहे ना सुका खोबरा आहे तर किसून आहे ना मी थोडा मिक्सरला लावला म्हणजे तो बारीक बुरा झाला. तो पण असा थोडा भाजून घ्यायचा.
हे आपलं बघा खोबरं ड्रायफ्रूट हे सगळं भाजून घेतलंय तेलामध्ये चांगलं फ्राय करून. म्हणजे त्याच्यामध्ये आता टाकायचं. आता याच्यामध्ये हे वेलची जायफळ पूड टाकते. तर आपलं खोबरं गरम आहे, ड्रायफ्रूट गरम आहे, त्याच्यावर हात नाही घालायचा, असं चमच्याने रोवून घ्यायचा. आता आपले असे आहे ना लाडू वळायला झालेत. पण काय माहितीये, आपल्याला जर चांगलेच आणि स्वादिष्ट खायचे असेल ना तर याच्यामध्ये आहे ना अजून आपण 2 चमचे घी टाकायचं. तुम्हाला पहिलं दाखवते मी घी लागणार आहे का नाही ते. आता आपलं सर्व मिश्रण झालंय बघा. आता मी तुम्हाला पहिला एक छोटा लाडू वळून दाखवते. आता आपल्याला घीची गरजच नाही आहे, पण आपल्याला पाहिजे तर आपण टाकू शकतो. नाही टाकलं तरी पण चालेल. बघ पप्पू पाहिजे काय? नको नको. जर वळतात आहेत ना तर एक्स्ट्रा काहीच नाही वापरायचं. हा वळतात आहेत. 4-5 चमचे घी लागतो. आणि हे समजा आपण तव्यावर जर रवा भाजून केला असता ना तर याला आपल्याला ना 1 कप घी लागला असतं. जास्त लागलं असतं. जास्त घी लागतो या प्रोसेसनी आपला कच्चा रवा आपण तव्यावर जेव्हा भाजतो तेव्हा. हे कसे असे ओले असतानाच असे गरम गरमच बांधून घ्यायचे. असे लाडू वळून घ्यायचे गरमच गरम. आता याच्यात मोदक भरलंस ना? हा आता मोदकाचा साचा भेटला मला. मी म्हटले मोदकाचा आपला साचा नाही आहे की काय. असं साच्यामध्ये हे सारण भरायचं, ते पण दाबून दाबून भरायचं. चालेल. म्हणजे आपल्या गणपती स्पेशल आपण असे मोदक पण बनवू शकतो. लाडू मोदक आता बघायला भेटेल आपल्याला. हा आता आपण खोलूया साच्या. वाव मस्त आलाय ना. हे बघ झाले ना गणपती स्पेशल मोदक. वरचं ते काढ जरा टोकावर काहीतरी आहे बघ. ते खोबरं आहे ना वर खाली. अरे वा. हा झालं ना. असं खालून काढ फोटो. दिसतंय ते बरोबर. ते बघा 2 मोदक 2 लाडू असे आपल्याला सर्व बनवून घ्यायचे. असे आपल्याला लाडू पाहिजे तर असे मोठीने बांधून घ्यायचे. आणि आपल्याला मोदक पाहिजे तर या साच्यानी करायचं. आता तुम्ही गणपती येतात आहे, गणपतीला असे तुम्ही लाडू पण बांधू शकता आणि याचे तुम्ही मोदक पण करू शकता. 5-5 दिलं तरी आपल्या गणपती खुश. आता तुम्ही इकडे बघू शकता आपले मोदक पण रेडी आहेत, आपले लाडू पण रेडी आहेत. आता फक्त आपल्याला टेस्टिंग करायची आहे. आणि इथेच मी तुम्हाला लाडू ना तोडून दाखवतो. आता फ्रेश असल्यामुळे तो लगेच तुटणार ना मम्मी. चला आता मी तुम्हाला खाऊनच दाखवतो. आणि एकदम हे कसे गरम गरमच खायचे. आता मोदक कसे गणपतीसाठी आपण बनवतो ना ते गरम गरमच खातो की नाही. गरम गरम खायला चांगले. गरम गरम खायची वेगळी मजा असं मी तुम्हाला टेस्टिंग मध्ये सांगतो. आणि इकडे आपली दिल बघा खाली बसली. आता इकडे तुम्ही बघा आपली रेसिपी तर रेडी आहे. तर लाडू खाऊ काय मोदक खाऊ काय एकच झाला. मम्मी तू पण एक खाऊन दाखव. उपास आहे ना माझा आज. बघा मम्मीचा उपवास असतो. मग कधी कोणत्या दिवशी मम्मीचा उपवास असतो मला पण नाही समजत. उपवास असल्यामुळे टेस्ट नाही करत. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी सर्वात बेस्ट फिलिंग लाडू आणि मोदक फ्रेश खाणं म्हणजे खूप खूप छान. त्याची सर्व म्हणजे मजा ना फ्रेश खाण्यामध्येच असते. नंतर ते कसे कधी कडक होऊ शकतात, कधी कधी ते घी तोंडाला लागू शकतं आपल्याला. फ्रेश खाण्यामध्ये लय मजा असते. आता मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवतो. आपल्याला 1 वाटीचे बनवायचे तर आपण नाश्त्यासारखे पण करून खाऊ शकतो. आणि त्याला काही एवढा वेळ पण नाही लागत, पटकन होतं. खूप छान लागतं ते लाडू म्हणजे खूप छान लागतं. गणपतीसाठी स्पेशल मोदक बनवले रव्याचे. आणि असं नाही की मी तुम्हाला बनवून दाखवले. आता असं नाही की हे गणपतीसाठीच बनवायचे. आपल्याला घरामध्ये जर आपल्याला बनवायचे नाश्ता आहे, कुठे काय प्रोग्राम करायचा आहे, आपल्याला मुलाचा बर्थडे आहे, आपल्याला गोड काहीतरी पाहिजे तर आपण असे लाडू पण बांधू शकतो. आपण जे चॉकलेट डिस्ट्रीब्युट करतो, चॉकलेट बनवतो, अनहेल्दी बनवतो, शुगर आपण बनवतो, त्यापेक्षा पण जॅगरीचे गुलाचे बनवून असे माणसांना वाटले तर ते पण आपले ट्रेडिशन पण आपण आपली फॉलो करू शकतो. आपली जी प्रथा आहे, आपली जी संस्कृती आहे तेही आपण माणसांना दाखवू शकतो. जरुरी नाही की बर्थडे मध्ये आपण चॉकलेटच वाटले पाहिजे. ते त्या माणसांना गोड करण्यासाठी. आणि जेव्हा काय आपल्या घरी आणि जेव्हा पण आपल्या घरी काय खुशखबरी येते किंवा आपण पास होतो, आपल्याकडे काय फंक्शन्स असतात तेव्हा आपण माणसांना बाहेरून आणून पेढे वाटतो. जेव्हा तो पेढे कशाला वाचता आजचं बनवा ना फ्रेश. आणि जेव्हा फ्रेश झाला ना त्यांना त्या पेढ्यांपेक्षा जास्त चव येते यांना. ड्रायफ्रुटची एवढी वेगळी मजा, तो रवा पण त्या प्रकारे वेगळा एकदम मस्त प्रकारे भाजलाय, पूर्ण चव तोंडाला येते. आणि रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही रेसिपी अशी बनवत राहा मध्ये मध्ये. नाही तेव्हा फेस्टिवलला तर आपण बनवतोच, पण कधी असं खायला वाटलं तर मग बनवून खायची अशी. म्हणून आम्ही तुम्हाला थोड्या साहित्यामध्ये आपण बनवून दाखवलं नाही त्यांना. आणि एकदम छान आहे. तुम्हाला रेसिपी बनवल्यानंतर आवडल्यानंतर कमेंट करा आम्हाला की तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि सर्व नवीन माणसांना सांगायचं की दर दिवशी 4 वाजता एक व्हिडिओ येतोच.